ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिन इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा। पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे या 7व्या अध्यायामध्ये। श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी वंदन करू आपण त्यांचे आशीर्वाद घेऊया। श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत त्यांचेही आशीर्वाद घेऊया। श्री नामानिष्ठ प्रभूजी यांनाही साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम। आपण 7व्या अध्यायाला सुरुवात करण्याआधी थोडीशी उजळणी ज्या अष्टांग योगावर आपण होतो, मग आज आपण भक्तीच्या टप्प्यावरती आहोत की जी कर्मातून भक्ती बघितली। म्हणजे पहिले 6 अध्याय आपण बघितलेले आहेत की जिथून सुरुवात झालेली आहे। मग पहिला अध्याय म्हणजे अर्जुन विषाद झालेला आहे आणि अर्जुन विषण्ण झालेला आहे आणि शस्त्र खाली ठेवून दिलेली आहे आणि युद्ध करायची अजिबात इच्छा नाहीये आणि युद्ध करावंसच वाटत नाहीये, कारण समोर आपली आप्त दिसत आहेत आणि आपली भावंड, आपणच आपल्या भावांशी कसं युद्ध करायचंय ही सगळी मनामध्ये सगळ्या विचारांचा गदारोळ झालेला आहे आणि तो असमंजस झालेला आहे आणि त्यामुळे त्यांनी युद्ध करायचं नाकारलेलं आहे। आणि तिथेच दुसऱ्या अध्यायापासून आपण या कर्मयोगाला आणि दुसऱ्या अध्यायामध्ये आपण सगळ्या गीतेचं सार पुन्हा की तिथे सांख्ययोग आहे, बुद्धियोग आहे, ज्ञानयोग आहे, कर्मयोग आहे। आणि मग ज्या तिसऱ्या अध्यायापासून कर्मातून भक्ती आपण शिकलोय की विहित कर्म, मग तुमचं जे विहित कर्म आहे ते तुम्ही कर्म केलं पाहिजे। दुसऱ्या अध्यायातही सगळ्या कारणांचं निरसन भगवंतांनी केलेलं आहे की तू करुणा करू नकोस, कारण तू जे समजतोयस ते तू नाहीयेस। तू शरीर नसून तू आत्मा आहेस आणि हा आत्म्याला ना कापता येत, ना छेदता येत, ना ओलं करता येत, ना वाढवता येत, ना जाळता येत। त्यामुळे आत्म्याला काहीही होत नाही, कारण हा आत्मा अविनाशी आहे। शरीर नश्वर आहे हो, आणि म्हणून एका सेकंदात त्याची बॉडी होते की जे एखादी मनुष्य मृत्यू पावतो तेव्हा तो आत्मा तेथून निघून गेलेला असतो आणि तो पुन्हा दुसरं शरीर धारण करतो। त्या व्यक्तीचं 2 मिनिटापूर्वी उल्लेख नावाने होणार, आपण तीच व्यक्ती मग जेव्हा मृत पावते मग त्या व्यक्तीचा शरीर, मग ते बॉडी म्हणून उल्लेख केला जातो, कारण ते शरीर कुठेतरी नश्वर आहे आणि आत्मा हा अविनाशी आहे जो त्या परमात्म्याचा अंश आहे। आणि असा हे आत्मा म्हणजे जे वस्त्र धारण करते, जे शरीर आहे ते म्हणजे शरीर एक वस्त्र सोडून दुसरं वस्त्र जसं धारण करतं तसा हा आत्मा एक शरीर टाकून दुसरं शरीर धारण करतो। असा हा अविरत प्रवास अगदी बालपणापासून अगदी
लहानपणापासून ते जीर्ण देह होईपर्यंत त्या शरीरामधून अविरत चालू असतो आणि मग तो त्यानंतर दुसरं शरीर धारण करतो. अशा प्रकारे आपण मग हा प्रवास बघितला. त्यानंतर मग कर्माचं महत्व जे जाणलेलं आहे, की भगवंत सांगतायत की स्वल्पमपि धर्मस्य त्रायते महतो भयात, की मग तू जे कर्म करणार आहेस ते कर्म तू पाप समजू नकोस, कारण तू ते कर्म कर्तव्य म्हणून करणार आहेस. जरी तू हे युद्ध केलंस तरी तू जिंकणार आहेस, जिंकलास तरी तुला राज्य करायचंय, आणि जर तू मृत्यू पावलास ते करताना तरी तू तुझं कर्तव्य करतो आहेस आणि तुला स्वर्गलोकच प्राप्त होणार आहे. कारण तू तुझं कर्म पूर्ण करतोयस आणि तू धर्मासाठी लढतोयस, तू अधर्माविरुद्ध लढतोयस. अशा सर्व गोष्टी सांगून भगवंतांनी मनोबल वाढवतायत अर्जुनाचं, मनोदौर्बल्य घालवून मनोबल वाढवतायत. आणि म्हणूनच एक उत्तम गुरु जो आपण म्हटलं की जो 360 अंशातून त्याचा विचार करतो आणि त्याप्रमाणे एक शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून ते मार्गदर्शन करत होतंस, त्याच प्रकारे अर्जुनाने जेव्हा भगवंतांना सांगितलंय कार्पण्य दोषो वहत स्वभाव, कारण मी तुम्हाला शरण गेलेलो आहे, कारण मला समजत नाही, गोंधळलेलो आहे. आणि जेव्हा पूर्ण शरण गेल्यानंतर भगवंतांनी गुरु म्हणून त्यांना हा सर्व ज्ञान दिलेलं आहे. आणि मग आपण जाणलेलं आहे की अव्यवसायात मी बुद्धी झालेली आहे, कुठेतरी फाटे फुटलेले आहेत. या सगळ्यातून भगवंत सांगतायत की तू तुला केंद्रित करणं गरजेचं आहे. मग तू तुझं विहित कर्म, ज्या 3ऱ्या अध्यायात आपण जाणलेलं आहे की तुझं त्यागाचं चक्र, तू तुझं विहित कर्म पूर्ण केलं पाहिजेस. तू युद्ध टाळून म्हणालास आणि जंगलात जाऊन संन्यास घेऊन बसलास, तसं शक्य नाहीये. तू जर संन्यासी झालास आणि जर भिक्षा पात्र घेऊन भिक्षा मागायला गेलास दारोदारी आणि एखाद्याने भिक्षा नाही दिली तर तू तलवार काढशील, कारण तुझं कर्म, तू कर्माने क्षत्रिय आहेस. गुणकर्माने, की ज्या सत्व, रज आणि तम, की एक ब्राह्मण सात्विक आहे, एक क्षत्रिय हा सत्व रजोगुणातला आहे, एक वैश्य हा सत्व आणि तोही रजोगुणातला आहे, आणि एक क्षुद्र आहे तो रजो आणि तमो गुणांमध्ये आहे, की तमो गुणांमध्ये आहे, आणि वैश्य हा रजो आणि तमो गुणांचं मिश्रण आहे. अशा प्रकारे गुण आणि कर्मांनी मग तुमचं कर्म काय करता आहात. एक ब्राह्मण जे वेद पठण करतो आहे, मग क्षत्रिय युद्ध करून राज्य करतोय, मग वैश्य व्यापार करतो आहे, कृषी शेतकरी बनलेला आहे, आणि क्षुद्र हा काम करतो आहे, जी काही सेवा करतो आहे. पण कुठलंही भगवंतांनी सगळ्यांना समान लागलेलं आहे, की कोणीही कमी नाही आणि कोणीही भगवंतांना अर्पण प्राप्त करू शकतो, भगवत धामाची प्राप्ती करू शकतो. कशा प्रकारे, की जो आपल्या विहित कर्माने. आणि त्याच्या पुढे जाऊन मग आपण बघितलं की गीतेचा इतिहास बघितला. त्यानंतर मग जन्मकर्मच्या मे दिव्य, की कशा प्रकारे भगवंतांचा अजन्म आणि भगवंत सगळ्या कर्मबंधनांपासून मुक्त आहेत, कारण कुठल्याही कर्मफळांची अपेक्षा केली नाही. या सगळ्याची निर्मिती करून सुद्धा त्यापासून अव्यक्त आहेत, त्यापासून अलिप्त आहेत. आणि ज्या 6व्या अध्यायात आपण बघितलं की भगवंतांनी सांगितलं की मग एक फलक वैराग्य नकोय, जसं आधी 3ऱ्याही अध्यायात सांगितलं की मिथ्याचार नकोय भगवंतांना. भगवंतांना आपण खरोखर त्या आनंदमय अशा कोशामध्ये भगवंतांना बघायचंय. आणि म्हणूनच तिथे कुठेतरी ते जे ज्ञान घेतोय त्या ज्ञानाचं आचरण महत्वाचं आहे. नुसतंच ज्ञान मी घेतोय आणि मग त्या ज्ञानाला घेऊन फक्त ते बाह्य शो बॉटल स्पिरिच्युअलिझम म्हटलंय त्याला प्रभुपादांनी, कारण फक्त दाखवेगिरी नकोय. कुठेतरी तुम्ही भगवंतांशी जोडले गेले पाहिजे. आणि जो कर्मयोग, मग निष्काम कर्मयोग जो आपण बघितला, की जो भगवंतांना जसं कर्माची फळं, काल प्रभूजींनी एका प्रश्न विचारला त्याचं उत्तर 12व्या अध्यायातही मिळेल, पण कशा प्रकारे मग तुम्ही तुमच्या विहित कर्मांमधून भगवंतांना जोडले जाऊ शकता, हे जाणणं महत्वाचं आहे. आणि अशा प्रकारे मग अयशस्वी झालेले आहे त्यांचंही काही नुकसान होत नाहीये, त्यांना पुढचा जन्म, की भगवंत जे आहे त्याचंही रक्षण करतोय, जे जे उणं आहे तेही पुरवतोय, आणि जे काही आहे आपल्याकडे त्याचंही रक्षण करतोय. 40% या जन्मात पुण्य केलं तरी पुढच्या जन्मामध्ये 41व्या टक्क्यापासून सुरू करू शकता. अशा या अयशस्वी योगाचं कुठलंही नुकसान होत नाही. मग त्यांना कुठला तरी आध्यात्मिक कुटुंबामध्ये जन्म मिळतो, कुठल्याही सुशिक्षित घराण्यामध्ये जन्म मिळतो, की जेणेकरून त्यांचं पुण्य कर्म ते पुढे नेऊ शकतात. आणि म्हणूनच भक्ती योग हा सर्वोच्च, मग ज्या कर्मयोगातून, ज्ञानयोगातून, अष्टांग योगातून टप्प्याटप्प्याने, पायऱ्या पायऱ्यातून ती समाधीस्थ अवस्था गाठली जाते, पण ती कुठेतरी परमात्म्याशी फक्त जोडली जाते. आणि म्हणूनच मग ज्या कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग किंवा जो काही बुद्धियोगात आपण गाठतोय त्यापेक्षा सर्वात सुलभ मार्ग हा भक्ती योगाचा आहे, जो भगवंतांशी जोडला जातो. मग त्याचं प्रिस्क्रिप्शन काय आहे, तर सेवा आणि नामस्मरण, आणि त्यातूनच
तुम्ही भगवंतांशी जोडले जाताय. म्हणून हा भक्तीचा मार्ग. एक 10 मिनिटं आपण आधीच्या अध्यायांवर बोललो, कारण कुठेतरी ही सगळी लिंक आहे आणि सगळं एकमेकांशी जोडलं गेलेलं आहे. ज्या आंतरिक शक्तींबद्दल, मग ज्या भगवंतांच्या शक्तींना आपण जाणणार आहोत, ज्या पराशक्ती अपराशक्ती, जसं म्हटलं की भौतिक आणि आध्यात्मिक शक्ती, मग आपण कुठेतरी काठावर आहोत आणि आपल्याला बॉल इज इन अवर कोर्ट. आपल्याला ठरवायचंय की या भौतिक जगतामध्ये फक्त या मायेमध्ये अडकून राहायचंय का मग आध्यात्मिक उन्नती पण साधायची. कारण मूळ आध्यात्मिक आहोत आपण, क्वालिटेटिव्हली भगवंतांसारखे आहोत म्हणून भगवंत नाही, पण डेफिनेटली क्वालिटेटिव्हली आपण गुणांनी भगवंतांसारखेच आहोत. पण म्हणून ते काही तथाकथित मायावादी तर्कवादी लोक की जी स्वतःला दैवी कुठेतरी शक्ती समजतायत, तसं नाही. कारण भगवंत आहे, भगवंत आहे तो. आणि ज्या आपण जन्म कर्मच्या मी दिव्य, जे भौतिक आणि आध्यात्मिक, त्यांचे भगवंत हे आध्यात्मिक आहेत, ज्यांचा शरीर आणि आत्मा हा एकच आहे. त्यांचे अनेक इंद्रिय एकमेकांचं कार्य करू शकतात. आणि असे हे ज्यांच्यावरती ज्या आपल्यावरती मायेचं नियंत्रण आहे, परंतु या मायेला नियंत्रित कोण करतात तर भगवंत करतात. आणि हे भगवंत मायेचे नियंत्रक आहेत. आणि म्हणून हे सगळं जाणून घेऊन भगवंतांच्या शक्तींना जाणायचंय. मग कुठे भगवंतांना आपण शरण जाऊ शकतो आणि भगवंतांच्या ज्या काही स्थानं आहेत की ज्या विभूतींना आपण पुढे जाऊन जास्त विश्लेषित बघणारच आहोत, परंतु भगवंत सांगतायत की कुठे तू मला पुजू शकतोस, कुठे मला जाणू शकतोस, मी कुठे आहे, माझी स्थानं काय, हे भगवंत सांगतायत. मग इतकं सगळं सांगूनही बरेच जे तरीही भगवंतांच्या अस्तित्वाला जे जाणू शकत नाहीत, ते भगवंतांना शरण जाऊ शकत नाहीत. मग 4 प्रकारच्या व्यक्ती आहेत ज्या भगवंतांना शरण अजिबात जाऊ शकत नाही, आणि 4 प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना शरण जातात. आणि मग त्याच्यामध्ये ज्या देवी देवतांच्या पूजा आणि मग कशा प्रकारे त्याबद्दलचं जे काही आपल्याला जाणून घेण्याची विश्लेषण केलेलं आहे ते जाणायचंय. आणि मग भ्रमातून भक्तीकडे, म्हणजे जरी पापकर्मांमध्ये काही अडकला असला, जरी तो भक्तीच्या मार्गावर जर येत असला, तर निश्चितच इच्छा द्वेष समुत्थेन, मग निश्चितच त्याचं भलंच होणार आहे आणि त्याला भगवत धामाची प्राप्ती होणार आहे, जो भ्रमातून मुक्तीकडे जातोय. असा हा ज्ञान विज्ञान योग जाणायचा आहे. म्हणजे ज्ञानाचं आचरण, त्याचं ऍप्लिकेशन महत्वाचं आहे. हो, नुसतं ज्ञान घेऊन काय त्याला गंज चढला तर काय उपयोग आहे हो त्याला. त्या ज्ञानाचं जर आचरणातच आणलं नाही, ते भगवद्गीता शिकताय पण किती टक्के जगतोय आपण भगवद्गीता, हे जास्त महत्वाचं आहे. आणि म्हणून भगवंत जे ज्ञान विज्ञान योगाबद्दल जाणून घ्यायचे आपल्याला भगवंतांनी जे सांगितलेलं आहे. श्री भगवान वाच मय्यासक्त मनः पार्थ योगम युञ्जन्मदाश्रयः असंशयं समग्रं मां यथा ज्ञास्यसि तत् शृणु. बघा, भगवंत सांगतात तत् शृणु, ऐक तू. एक उत्तम श्रोता आहे अर्जुन. म्हणून पहिलं वासरू, पहिलं पाडस हे जे भगवद्गीतेचं आहे, हे जे अमृत सेवन करते, तसा पहिला श्रोता हा अर्जुन आहे. आपल्यापर्यंत पोहोचतंय सगळं, पण पहिला श्रोता. आणि म्हणून भगवंत प्रत्येक वेळी तत् शृणु, तू हे ऐक, मी जे तुला सांगतोय ते तू नीट ऐक. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होऊन योगा अभ्यासाद्वारे माझ्यावर मन आसक्त करून तू मला पूर्णपणे निसंदेह कसा जाणू शकशील ते आता ऐक. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग कशा प्रकारे ज्या ज्या अष्टांग योगातून, मग अष्टांग योगामध्ये आपण जाणलं की जसं यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी, या सगळ्या अष्टांग आहेत. आणि या सगळ्या टप्प्याटप्प्याने आपण जेव्हा ती समाधीस्थ अवस्था, म्हणजे परमात्म्याशी कुठेतरी एकीकरण आणि संघटन, की ज्याला आपण म्हणतो आहोत की भगवंतांशी जोडलं जाणं, ते त्या समाधीस्थ अवस्थेपर्यंत. परंतु हा भक्तीच्या मार्गाद्वारे, मग हा योगाभ्यास जो करायचा आहे, त्या योगाभ्यासाद्वारे माझ्यावर मन आसक्त करून, की जे तुझं मन आणि बुद्धी आहे ते पूर्णपणे केंद्रित, निस्संदेह तू कसा मला जाणू शकशील, हे भगवंत सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. प्रत्यक्ष ज्ञान आणि दिव्य ज्ञान हे दोन्ही प्रकारचे ज्ञान मी तुला पूर्णपणे सांगतो. हे जाणल्यावर तुला आणखी काही जाणवायचे शिल्लक राहणार नाही. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आणि म्हणूनच हे प्रत्यक्ष ज्ञान आणि दिव्य ज्ञान,
की अशा प्रकारचं जे प्रॅक्टिकल नॉलेज, मग कशा प्रकारे, जसं आपण म्हटलं की अष्टांग योगाच्या टप्प्याटप्प्यातून आपण भगवंतांशी, मग जो कर्मयोगातून कर्मातून जो भक्ती साधतोय, की ज्या निष्काम कर्मातून, मग जे निष्काम कर्म म्हणजे त्या कर्मफळांना भगवंतांना अर्पण करायचं आहे, त्यानंतर जे काही प्रत्यक्ष ज्ञान, की मग ज्या भक्तीच्या मार्गावर, मग प्रत्यक्ष भक्तीच्या ज्या योगाभ्यासाद्वारे भक्तीच्या मार्गावरती मग कशा प्रकारे तुमचं मन आणि तुमची बुद्धी, इंद्रिय हे सगळं केंद्रित करून, मग अशासाठी ज्या नवविध भक्तीच्या, ज्या आपण 9व्याही अध्यायात जाणणार आहोत, की कशा प्रकारे प्रॅक्टिकली तुम्ही, की श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, अर्चनम, वंदनम, पाद्य सेवनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदनम, या सगळ्या ज्या नवविध भक्तीच्या सेवा आहेत, की ज्याने तुम्ही प्रत्यक्ष भगवंतांशी जोडले जाऊ शकता. मग ही जी सुंदर सेवा तुम्ही श्रवणम करता आहात, जे गीतेचं अध्ययन करता आहात, 18व्या अध्यायात प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलंय की जो हे गीतेचं अध्ययन करतोय तो माझी उपासना करतोय, आणि म्हणूनच याद्वारे तुम्ही भगवंतांची सेवा करता आहात. हे दोन्ही प्रकारचं, अशा प्रकारे भगवंत या भक्तीद्वारे, भक्तीच्या मार्गातून आपल्याला प्रत्यक्ष ज्ञान आणि दिव्य ज्ञान, की भगवंत कुठे भगवंतांना पूजू शकतो या सगळ्याचं, की असं मी तुला ज्ञान देणार आहे की मग तुला कुठलंही ज्ञान घ्यायचं शिल्लक राहणार नाही. हे प्रत्येक वेळी, प्रत्येक अध्यायातून भगवंत सांगतायत की मग तुला काहीही अजून यायचं, मग ज्या राजगुह्य ज्ञानाला सांगणार आहे, जो ज्ञानांचा राजा आहे, त्यानंतर ज्या भौतिक बंधनातून बाहेर पडण्यासाठी ज्ञान देणार आहेत, या सगळ्याचं भगवंत सांगताना तसंच वर्णन करतायत. आणि मग आता हे सगळं जाणण्यासाठी काय करायचंय, तर किती जण या मार्गावरती जातात बघा. मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित् यत्तति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मा वेत्ति तत्त्वतः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सहस्रावधी मनुष्यांपैकी एखादा सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो आणि सिद्धी प्राप्त करणाऱ्या त्या मनुष्यांपैकी एखादाच मला तत्वतः जाणतो. हरे कृष्ण. 1 मिनिट द्या मला जरा. येस, क्षमा असो. तर सहस्रावधी मनुष्यांपैकी एखादाच, मग या मार्गावरती, की तुझं मन आणि बुद्धी, भगवंत सांगतायत की तू तुझं मन माझ्यावरती पूर्णपणे केंद्रित कर. मग या प्रवासामध्ये, की अनेक जण, जसं आपण चित्रामध्ये बघतो आहोत, की या मॅरेथॉनच्या सारख्या स्पर्धेला हजारो लाखो लोक रजिस्टर करतात आणि बरेच जण या स्पर्धेमध्ये भाग घेतात. सगळेजण धावतात, पण शेवटी जाणारे कोण असतात, काही ठराविकच लोक असतात, आणि त्यापैकी एकच जो व्यक्ती असतो तो जिंकतो, त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटपर्यंत जातो. आणि म्हणूनच या सहस्रावधी मनुष्यांपैकी, बघा तुमचंच उदाहरण घ्यायचं, या अध्ययन वर्गासाठी अनेक 100 आणि 200, 500, 1000 लोक रजिस्टर करतात. प्रत्यक्ष किती जण पहिल्या दिवशी येतात, तर त्याच्यातली निम्मी जण येतात. आणि मग त्यानंतर तुम्ही जो म्हणतायत की 18 दिवसाचा आपण हा यज्ञाचा संकल्प केलेला आहे, मग हे ज्ञान पूर्ण आत्मसात करण्यासाठी शेवटपर्यंत तुमच्यासारखे हे दुर्मिळ भक्त आहात. आणि असेच दुर्मिळ भक्त शेवटपर्यंत 18वा अध्याय, की मग हे ज्ञान 18व्या अध्यायापर्यंत असंच असंच अखंड चालू राहतं. 17व्या अध्यायापर्यंत भगवंतांनी पूर्ण उपदेश केलेला, आणि 18वं अध्याय हे पूर्ण सगळ्या अध्यायांचं सार आहे. आणि म्हणून मग हा 18 दिवसाचा यज्ञ पूर्ण करणारे खूप दुर्मिळ असतात. अशाच प्रकारे सिद्धी प्राप्त करतो, एखादाच सिद्धी प्राप्त प्रयत्न करतो, आणि प्राप्त करणाऱ्या मनुष्यांपैकी एखादाच भगवंतांना तत्वतः जाणू शकतो. मग काय आहे भगवंतांना जाणणं, मग भगवंत कसे आहेत आणि काय आहेत भगवंतांच्या शक्ती, प्राकृतिक शक्ती काय आहेत. तर भूमिरापो नलो वायुः खं मनो बुद्धिरेव च अहंकार इतीयं मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या 8 माझ्या भिन्न प्राकृतिक शक्ती आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून ज्या पंचतत्वांनी शरीर बनलेलं आहे, की जे बाह्य शरीर आपण म्हणतो,
म्हणून ते पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश या पंचतत्वांनी, पंचमहाभूतांनी बनलेलं हे शरीर आहे. आणि त्याच्या अंतर्मन काय आहे तर मन, बुद्धी आणि हा खोटा अहंकार, अशा या 8 प्राकृतिक भिन्न प्राकृती भगवंतांच्याच शक्ती आहे. बहिरंग शक्ती भगवंतांची, जी बाह्य शक्ती आहे, जी भौतिक प्रकृती आहे, त्या प्राकृतिक शक्ती भगवंतांच्याच आहेत. आपल्याला दिसतंय बघा भगवंतांच्या शरीरामध्ये कशा प्रकारे पाणी, आकाश, वायू, अग्नी आणि जल यामध्ये भगवंतांचं शरीर असं शरीरामध्ये दाखवलेले आहेत. कारण ह्या भगवंतांपासूनच ही सगळी निर्मिती आहे आणि म्हणून त्यांच्या या सगळ्या शक्ती आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे महाभाव अर्जुना, या व्यतिरिक्त माझी आणखी एक श्रेष्ठ अशी पराप्रकृती आहे, जिच्यामध्ये जीवांचा समावेश होतो. हे जीव कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच अशी ही आध्यात्मिक भगवंतांची अंतरशक्ती, इंटरनल एनर्जी, कारण ती भगवंतांची आध्यात्मिक, मग याला पराशक्ती म्हटलेलं आहे, जी भगवंतांची श्रेष्ठ शक्ती आहे. आणि अशा या पराशक्तीचाच आपण भाग आहोत, पण आपण कुठेतरी त्याच्या किनाऱ्यावरती आहोत. आणि भगवंतांची ही जी आध्यात्मिक पराशक्ती आहे त्याचाच आपण भाग आहोत, कारण आपण भगवंतांचेच अंश आहोत. हे सगळे जे 84 लक्ष जीव आहेत, या 84 लक्ष जीवांमध्ये प्रत्येक जीवामध्ये तुम्हाला दिसेल की परमात्म्याचा अंश आहे, कारण आपण परमात्म्याचेच अंश आहोत आणि आपण त्या पराशक्तीचाच भाग आहोत. पण या पराशक्तीचा भाग असलेले आपण या अपराशक्तीच्या म्हणजे कनिष्ठ शक्तीच्या, या भौतिक शक्तीच्या बंधनामध्ये अडकलेलो आहोत, कारण त्या प्रकृतीचा आपण उपभोग घेतो आहोत. त्या कनिष्ठ प्रकृतीमध्ये आपण अडकलेलो. मोह माया आणि योगमाया ही भगवंतांचीच आहे. आणि म्हणून योगमाया असलेले आपण, की योगाचाच भाग, की भगवंतांचीच आध्यात्मिक शक्ती असलेले आपण या भौतिक प्रकृतीमध्ये अडकलेलो आहोत आणि आपण त्याचा भौतिक साधनांचा उपभोग घेत आहोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्वश्रेष्ठ प्राणी मात्रांचा उगम या दोन शक्तींमध्ये होतो. या जगतामध्ये जे काही भौतिक आणि आध्यात्मिक आहे त्यांचा उत्पत्ती करता आणि प्रलय करता ही मीच आहे, हे निश्चितपणे जाण. 7.7 हे धनंजया, माझ्याकडून श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही तत्व नाही. दोऱ्यात ओवलेल्या मण्याप्रमाणे सर्व काही माझ्यामध्ये आश्रित आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि ज्या 5व्या अध्यायात आपण बघितलं कर्म संन्यास, जे काही आहे ते भगवंतांचं आहे. हो, भगवंत त्याचे प्रोप्रायटर, भगवंत त्याचे मालक, भगवंत भोक्ता आहेत त्याचे. जी निर्मिती भगवंतांपासूनच आहे. आणि म्हणून जे प्रभुपाद सांगतायत की अहो तुमचं काय आहे, हे शरीर सुद्धा भगवंतांचीच देण आहे. आणि म्हणून सर्व सृष्ट प्राणी मात्रांचा उगम या दोन शक्तींमध्ये होतो. या जगतामध्ये जे काही भौतिक आणि आध्यात्मिक आहे त्याचा उत्पत्ती करता आणि प्रलय करता ही भगवंतच आहे. आणि या भगवंतांपासूनच, की त्यांच्या श्वासातून, मग ज्या महाविष्णूचं तत्व, मग जेव्हा आपण गोलोक चार्ट पण जेव्हा तुम्हाला शेअर केला जाईल की या गोलोकाबद्दलची माहिती, की कशा प्रकारे पृथ्वीच्या किती वर, मग जे पृथ्वीच्या वरचे लोक आणि खालचे लोक, आणि मग त्याच्याही पलीकडे ज्या भगवंतांचे विस्तारित ज्या काही शक्ती आहेत, आणि भगवंतांचं मग जो वैकुंठ आणि त्याच्या पलीकडचा गोलोक वृंदावन, अशा प्रकारे सगळं वर्णन आहे त्याचं, जे तुम्हाला शेअर केलं जाईल. आणि मग अशा या श्रेष्ठ भगवंतांहून श्रेष्ठ असं दुसरं कोणतंही तत्व नाही. कारण हे जे महाविष्णूचं तत्व आहे, हे महाविष्णूचं तत्व प्रत्येक ब्रह्मांडामध्ये आहे. प्रत्येक ब्रह्मांडांमध्ये भगवंतांचं हे जे गर्भोदकशाही रूप आहे, विष्णूंचं हे जे महाविष्णूंच्या अनेक श्वासातून ब्रह्मांड तयार झाली आहेत. आणि हे जे तत्व आहे, हे गर्भोदकशाही विष्णू आपल्याला जे दिसत आहेत ते प्रत्येक ब्रह्मांडांमध्ये आहेत. आणि जे क्षीरोदकशाही विष्णू आहेत ते प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये वसलेले, की ज्या परमात्म्याचा आपण अंश आहोत, तो परमात्मा प्रत्येक हृदयामध्ये वसलेले ते क्षीरोदकशाही विष्णू. आणि म्हणूनच दोऱ्यात ओवलेल्या मण्यांप्रमाणे भगवंतांवर सगळे आश्रित आहेत, की भगवंत त्या दोऱ्याप्रमाणे सगळे मणी गुंफले जातात, तसं भगवंतांवर सगळे आश्रित असे हे ग्रह आणि ब्रह्मांड आहे. मग भगवंत सांगतायत आता त्यांच्या शक्ती काय आहेत आणि भगवंतांना कुठे अजून जाणू शकता तुम्ही.
रसोऽहमप्सु कौन्तेय प्रभास्मि शशिसूर्ययोः प्रणवः सर्ववेदेषु शब्दः खे पौरुषं दृषु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे कौंतेया, पाण्यामधील रस मी आहे, चंद्र आणि सूर्याचा प्रकाश मी आहे, वैदिक मंत्रांमधील ओंकार मी आहे, आकाशातील शब्द मी आणि मनुष्यातील सामर्थ्य मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, ज्या पाण्याच्या थेंबामध्ये आपल्याला कृष्ण दिसतायत आणि म्हणून भगवंत सांगतायत की पाण्यामधील रस मी आहे. प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरणं दिलेली आहेत आणि म्हणून प्रत्येक पाण्याचा घोट घेताना की भगवंतांचं ते अस्तित्व जाणवतं की ज्या प्रत्येक पाण्याच्या रसामध्ये, पाण्याच्या चवीमध्ये भगवंत आहे, की जे काही आहे ते भगवंतांपासून आहे. म्हणून भगवंतांनी जे सांगितलेलं आहे की हे कौंतेया, की कशा प्रकारे माझ्याहून श्रेष्ठ कुठलंही तत्व नाही आणि प्रत्येक जीव ज्याप्रमाणे भगवंतांवर आश्रित आहे त्याचप्रमाणे भगवंत इथे सांगतायत की या मी तुमच्यासाठी हे वर्णन थोडंसं वाचते या 3-4 श्लोकांचं, की हे कौंतेया, या पाण्यामधील रस मी आहे, सूर्य चंद्राचा प्रकाश मी आहे. जे सूर्य चंद्राचं दैदिप्यमान तेज दिसत आहे तिथे भगवंतांपासून ते तेज आहे. वैदिक मंत्रातील ओंकार मी आहे. जो ओमनी शब्द केला जातो तो विष्णू आहे. ओम आणि विष्णू फरक नाही. मग पुढे जाऊन आपण जेव्हा 17व्या अध्यायामध्ये ओम तत्सत हे जेव्हा जाणू तेव्हा आपल्याला अजून प्रत्यक्ष ओमचं विश्लेषण जाणायचं आहे. आणि म्हणून या ओंकार आणि विष्णू मध्ये फरक नाही. मग जो एक ज्या टप्प्यापर्यंत पोहोचलेला आहे, की ज्या भक्तीच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचलेला आहे, ज्या गोस्वामींबद्दल आपण जाणू शकतो, की ज्या चैतन्य महाप्रभूंच्या काळातील की गोस्वामी, की ज्यांनी त्या इंद्रियांवर स्वामित्व मिळवलेलं आहे, असे गोस्वामी. आणि म्हणूनच नाहीतर जे इंद्रियांवर नियंत्रण मिळवू शकत नाही ते गोदासा, की ते इंद्रियांचे नियंत्रक, की इंद्रियांच्या कयात जातात, की इंद्रियांवर स्वतः नियंत्रण मिळवू शकत नाही तर त्यांच्या नियंत्रणाखाली जातात, असे गोदासा. आणि म्हणून गोस्वामी आणि गोदासा, की ज्या जीव गोस्वामी, सनातन गोस्वामी, ज्यांचा आपण पुढे जाऊन ज्यांनी नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन, जे उपदेशामृत, भक्ती रसामृत सिंधू यासारखी जी पुस्तकं लिहिलेली आहेत आणि त्या चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये त्यांना गोस्वामी ही पदवी बहाल केलेली आहे, पदवी दिलेली आहे. अशा प्रकारे भगवंतांपासून या सर्वाचं सगळं सामर्थ्य जे आहे, की पृथ्वीचा मूळ सुगंध मी आहे. मग जसं आपण म्हटलं, वैदिक मंत्रातील ओंकार मी आहे, आकाशातील शब्द मी, मनुष्यातील सामर्थ्य मी आहे. पृथ्वीचा मूळ सुगंध मी आहे, अग्नीमधील उष्णता मी आहे, सर्व जीवांमधील जीवन शक्ती मी आहे, सर्व तपस्व्यांचं तप मी आहे. बघा, हे पार्था, अस्तित्वातील सर्व वस्तूंचं बीज, हे बीज देणारे पिता भगवंत आहे. बुद्धिमानांची बुद्धी, सर्व शक्तिमानांची शक्ती ती मी असल्याचं जाण. बलवानांचं बोल, जे काम आसक्त रहित आहे, जी काम वासना आसक्त रहित आहे, हे भरत श्रेष्ठ अर्जुना, धर्म तत्वांविरुद्ध नसणारा तो कामही मीच आहे. सात्विक, राजसिक आणि तामसिक हे सर्व भाव माझ्या शक्तीनेच अभिव्यक्त होतात. बघा, भगवंतांच्या शक्तीनेच या त्रिगुणांचा प्रभाव आपल्यावर आहे, पण भगवंतांवर याचा कुठलाही प्रभाव नाही. सगळ्याची निर्मिती करून भगवंत यापासून अलिप्त आहे. आणि एका दृष्टीने मी सर्व काही आहे, परंतु मी स्वतंत्र आहे. मी प्राकृतिक गुणांच्या अधीन नाही, उलट तेच माझ्या अधीन आहेत. अशा प्रकारे सात्विक, राजसिक आणि तामसिक या त्रिगुणांचा जो प्रभाव आहे तो भगवंतांपासूनच आहेत. आणि म्हणूनच भगवंत याच्या अधीन नाहीत. कारण आपण बघतोय की मायेचे नियंत्रक हे भगवंत आहेत. आपण या मायेच्या नियंत्रणाखाली आहोत. सत्व, रज आणि तम या त्रिगुणांचा प्रभाव आहे आणि या भौतिक प्रकृतीच्या बंधनांमध्ये आपण अडकलेलो आहोत. आणि म्हणून जर आध्यात्मिक प्रगती साधली नाही तर इथेच या भौतिक जगतामध्ये पुन्हा पुन्हा त्या वासनेमध्ये आणि पुन्हा पुन्हा त्या इच्छेद्वारे या जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या मृत्यू लोकामध्येच पुन्हा पुन्हा परतत राहू.
त्रिगुणांनी जसं सात्विक राजसिक तामसिक मोहित झाल्यामुळे हे संपूर्ण जगत त्रिगुणातीत अविनाशी आहे, माझे स्वरूप जाणीत नाही. आणि म्हणूनच जे त्रिगुणांच्या अतीत आहे आणि जे अविनाशी आहेत असे भगवंत आहेत. आणि म्हणून या त्रिगुणांच्या प्रभावांनी मोहित झाल्यामुळे ज्या गुणातीत जे आहेत, की या सत्व रज आणि तम या गुणांच्या पलीकडे जे आहेत आणि जे अविनाशी असे आहेत, असं स्वरूप भगवंतांचं जाणू शकत नाहीत, कारण कुठेतरी त्या भौतिक वलयामध्येच अडकलेले आहे. पण भगवंत सांगतायत की जे कोणाला भगवंत तरुण नेतील या गटांगळ्या खाणाऱ्या महासागरात, दैवी हेषा गुणमयी मम माया दुर्त्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. 3 प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी माया शक्ती ही अतिशय दुस्तर आहे, परंतु जे मला शरण आले आहे ते मायेला सहजपणे तरून पलीकडे जातात. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मग ही भगवंतांचीच आहे हो. ही मोहमाया इतकी स्ट्रॉंग आहे, कारण ती अतिशय दुस्तर आहे. ती भगवंतांचीच निर्मिती आहे. माझी दैवी माया शक्ती, प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली ही दैवी माया शक्ती ही भगवंतांचीच निर्मिती आहे, म्हणून ती इतकी स्ट्रॉंग आहे ती मोहमाया. पण भगवंत सांगतायत या मोहमायेला तरुण पार करायचं असेल त्या महासागरातून, तर भगवंतांना जाणणं. ज्यांनी भगवंतांना, मग ज्यांनी हे जन्म कर्माचं रहस्य आणि भगवंतांना परमतत्व, कारणांचे कारण, परम कारण असे पुरुषोत्तम ज्यांना जाणलेलं आहे, ते निश्चित या महासागरातून, मग भगवंत आहे तो हात द्यायला तिकडे, पण आपल्याला दिसतायत कुठे, कारण आपण आपल्याच वलयामध्ये आहोत. आणि म्हणूनच ते हात द्यायला भगवंत तिथे निश्चितच आहेत आणि तिथून भगवंत निश्चितच तरुण होतील. नमाम दुष्कृतिनो मूढः प्रपद्यन्ते नराधमः मायया परुतज्ञाना आसुरं भावमाश्रितः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. जे अत्यंत मूर्ख आणि दुष्ट आहेत, नराधम आहेत, ज्यांचे ज्ञान मायेमुळे नष्ट झाले आहे आणि जे असुरांची नास्तिक प्रवृत्ती धारण करतात, ते मला शरण येत नाही. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मग भगवंतांना शरण जाणाऱ्यांविषयी भगवंत सांगतायत की जे 4 प्रकारचे लोक भगवंतांना शरण जाऊच शकत नाहीत, कारण ते भगवंतांचं अस्तित्वच जाणत नाहीत, अज्ञानाच्या पूर्णपणे कयात आहेत आणि ज्ञानाचा अभाव आहे तिथे. आणि असे लोक भगवंतांनी सांगितले मूर्ख आहेत, मूर्ख दुष्ट प्रवृत्तीचे आहेत, नराधम आहेत, आसुरी प्रवृत्तीचे आहेत, कारण त्यांचं ज्ञान या मोह मायेमुळे, या मायेमुळे हे ज्ञान नष्ट झालेलं आहे. जरी हे ज्ञान देऊ केलेलं आहे तरी ते बंद, काय म्हणतात ना आपण त्याला, डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे. आणि अशी प्रकारे या असुरांची नास्तिक प्रवृत्ती आहे आणि ते भगवंतांना कधीही शरण जाऊ शकत नाही. माझ्या 16व्या अध्यायामध्ये दैवासुर संपद विभाग योग आपण जाणणार आहोत. तिथे भगवंतांनी या असुरांविषयी, मग त्यांचं काय होतं आणि त्यांची काय परिणिती, त्यांचं धारणा काय असते, मृत्यूनंतर त्यांची गत काय होते, ह्या सगळ्याचं सखोल असं ज्ञान दिलेलं आहे. आणि म्हणून ज्या 4 प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना जाणू शकत नाही, त्या दृष्ट, मूर्ख, नराधम आणि आसुरी लोक भगवंतांना जाणू शकत नाही. अशा प्रकारे जे आपल्याला दिसतंय बघा, की कशी मग इथे आपल्याला दिसतंय की जगाई मदाई म्हणून ही जी गोष्ट आहे चैतन्य महाप्रभूंच्या काळातली, मग एक गाढव ओझं मूर्खपणाने केवढं ते ओझं कशा प्रकारे लादलेलं आहे. अशा प्रकारे ह्या ज्या तमोगुणांमध्ये मग हे तप केलं जातं, कुठल्या उद्देशाने केलं जातं. ज्या आपण रावणाला बघितलेलं आहे की कशा प्रकारे, मग कंसाने सुद्धा, ज्या हिरण्यकश्यपूने तिन्ही लोकांचं पूर्णपणे अधिकार मिळवण्यासाठी ते तप केलेलं होतं. म्हणजे उद्देश काय होता, उद्देश कुठल्या दृष्टीने होता हे जाणणं महत्वाचं आहे. ज्या जगाई मदाईंना आपण बघतोय चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये अत्यंत हीन असं कृत्य करणारे दोघही, आणि ज्या नित्यानंद प्रभू जे बलरामांचे अवतार म्हटलंय, तर अशा नित्यानंद प्रभूंनी या जगाई मदाईंना खूप
मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला, परंतु तरी आपण म्हणतो ना, जे तामसी गुणांमध्ये ते त्यांच्याच वलयामध्ये असतात, म्हणून ते महत्व जाणू शकत नाही. आणि म्हणून जेव्हा त्यांच्यापैकी या दोघी भावांपैकी एक जेव्हा नित्यानंद प्रभू त्यांना काही उपदेश करत असतात, तेव्हा तो त्यातला एक जगाई तो त्यांच्यापैकी एक भाऊ एक ठिक्कर खाली पडलेली घेऊन नित्यानंद प्रभूंच्या कपाळावर मारून फेकतो आणि त्यांना जखम होते, बळाबळा रक्त वाहू लागतं. हे जेव्हा सगळे चैतन्य महाप्रभूंचे अनुयायी बघतात, तेव्हा ते महाप्रभूंकडे ही खबर पोहोचवतात. आणि ही खबर पोहोचल्यानंतर महाप्रभू तातडीने तिथे येतात, की ज्या आपल्या वैष्णवाला, की ज्या आपल्या भक्ताचं, की नित्यानंद प्रभूंचा कोणी असा अपमान केला आहे, ते सुदर्शन चक्र सोडायला निघतात त्याच्यावरती. पण नित्यानंद प्रभू त्यांना थांबवतायत. कारण का? त्यांनी सांगितलं, प्रभू तुम्ही या पृथ्वी तलावरती उद्धार करण्यासाठी आलेले आहात भक्तांचा, तर तुम्ही निश्चितच संहार करू नका. आणि म्हणून नित्यानंद प्रभू चैतन्य महाप्रभूंना थांबवतात, जे प्रत्यक्ष कृष्णाचे होतात. आणि मग जेव्हा दुसरा भाऊ त्यांना शरण आलेला आहे, तेव्हा ते ही दोन्ही भाऊ मग शरण येतात आणि मग त्यांना त्या पापी याच्यातनं मुक्तता मिळालेली आहे. अशा प्रकारे भगवंत ज्यांचा उद्धार करतायत, परंतु जे जे शरण येऊ शकत नाहीत, तामसी वृत्तीचे लोक, की ज्यांची नास्तिक प्रवृत्तीच असते, त्यांचं काहीच होऊ शकत नाही, हे भगवंतांनी सांगितलंय. कारण ते त्या नराधम वृत्तीचेच असतात. मग ते नरक योनीमध्येच पुन्हा पुन्हा त्या पशु योनीमध्येच त्यांना जन्म मिळतो. मग ज्या कंसानी आपण म्हटलं, ज्या शिशुपालांनी भगवंतांचा मत्सर केलेला आहे, कंसाने आयुष्यभर श्रीकृष्ण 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 केलं, पण द्वेष केला, कधी मी याला त्याचा ठार मारणार आहे, कारण देवकीचा पुत्र मला ठार मारणार आहे, ही मनामध्ये कुठेतरी भीती होती. अशा प्रकारे हे तामसिक अज्ञानामध्ये असणारे लोक, अशा प्रकारचे लोक भगवंतांना शरण येऊ शकत नाहीत. आणि मग भगवंत सांगतायत कोण 4 प्रकारचे लोक भगवंतांना शरण येऊ शकतात. चतुर्विधा भजन्ते मां जनः सुकृतिनोऽर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे भरतश्रेष्ठ अर्जुना, 4 प्रकारचे पुण्यात्मा माझी भक्ती करू लागतात. अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आणि म्हणून हे 4 प्रकारचे लोक जसे आपल्याला चित्रात दिसतायत. मग अर्थार्थी, अर्थ म्हणजे कोण, की जो संकटामध्ये सापडलेला आहे. अर्थार्थी, की ज्याला धनाची अपेक्षा आहे, अर्थार्जन मिळवण्याच्या दृष्टीने तो भगवंतांची पूजा करतो आहे. अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू. मग अशा आर्त अवस्थेमध्ये कोण दिसते आपल्याला, हे गजेंद्र मोक्ष महाराज आहेत. आणि ते गजेंद्र मोक्ष त्यांच्या पायाला मगरीनी पाय पकडलेला आहे, रक्तबंबाळ झालेला आहे, तरी भगवंतांच्या सेवेमध्ये कसूर नाही. आणि म्हणून ते भगवंतांना फूल अर्पण करता आहेत. अशा प्रकारे जे भगवंतांच्या सेवेमध्ये एकनिष्ठ आहेत, अशांना मग भगवंत त्या मगरीशी 2 हात करून तिचा संहार करतायत. अशांचं भगवंत निश्चितच रक्षण करतात. मग ज्या द्रौपदीनी भर सभेमध्ये जिचं वस्त्रहरण केलं गेलं, तिने फक्त तिला दृढ श्रद्धा हीच होती, की भगवंत आहेत आणि भगवंतांचाच ती धावा करते, आणि तिथे भगवंतांनीच तिची लाज राखलेली आहे. मग अर्थार्थी कोण आहेत, तर ध्रुव महाराज, की ज्यांना त्यांच्या वडिलांच्या मांडीवरून ढकलून दिलं गेलं, आणि मलाही राज्य हवंय, मलाही माझ्या वडिलांच्या मांडीवर बसायचंय, असं जेव्हा आईला विचारलं, तेव्हा तिने सांगितलं, तू जंगलात जा आणि श्रीकृष्णाला विचार. आणि तेव्हा मग श्रीकृष्णाच्या शोधामध्ये तो 6 वर्षाचा ध्रुव निघालेला आहे. आणि मग जंगलात जाऊन त्याला नारद मुनी भेटले तिथे. आणि नारद मुनी जेव्हा त्याला रस्त्यात भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं, अरे बालका, तू आता खूप लहान आहेस, तू जा, आता परत जा माघारी, तुझं वय नाहीये हे जाणण्याचं. परंतु तो ज्या दृढ श्रद्धेने निघालेला असतो, की नाही, मला भगवंतांना भेटायचंय, जाणायचंय. आणि मग नारद मुनी त्याला मंत्र देतात, ओम नमो भगवते वासुदेवाय. आणि मग तो तप करतो, एका पायावर उभं राहून, झाडाची पानं खाऊन. अशा प्रकारे 6 महिन्यांनी त्याला प्रत्यक्ष भगवंतांनी दृष्टांत दिलेला आहे. प्रत्यक्ष भगवंत त्याच्या समोर आलेले आहेत. आणि मग ध्रुवाला काहीही नको असतं. मग ज्याला ध्रुव लोकावरती भगवंतांनी स्थान दिलेलं आहे, की प्रत्यक्ष भगवंतांचं दर्शन झाल्यानंतर कुठलीच गोष्ट मनात राहत नाही, सगळ्याची पूर्तता होते, आणि मला आता काहीही नकोय असं सांगून ते एवढेसे ध्रुव महाराज, पण त्यांना ध्रुव लोकात जन्म लाभलेला आहे, स्थान लाभलेलं आहे.
मग जे सुग्रीव महाराज या त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांच्या युगामध्ये ज्यांनी वालीला ठार करण्यासाठी रामचंद्रांनी सुग्रीवाला मदत केलेली आहे, अशा सुग्रीवाने प्रभूंची सेवा केली आणि अशा प्रकारे त्यांच्यावरती त्यांची भक्ती केलेली आहे. आणि मग ज्ञानी आणि जिज्ञासू, मग ज्या परीक्षित महाराजांना आपण बघतो आहोत, ते ज्ञानी, कुठेतरी त्यांना ज्ञान घ्यायचं होतं. जेव्हा त्यांना 8च दिवस फक्त शाप मिळालेला होता ब्राह्मण पुत्राकडून, की तुम्हाला फक्त 8 दिवसाचं आयुष्य, कारण तो त्याच्या वडिलांचा अपमान करतो, काहीतरी सर्प टाकून त्याच्या वडिलांचा अपमान झालेला असतो, जे समाधीस्थ असतात. आणि मग तो ब्राह्मण पुत्र परीक्षित महाराजांना शाप देतो की तुमचा 8 दिवसात मृत्यू होईल. आणि मग फक्त ते 8 दिवस हातामध्ये असतात. तेवढ्या आठवड्यामध्ये मग आपण उपभोगून घेऊया हे सगळं भौतिक जग, तसं नाही तर भगवंतांना जाणायचंय. आणि शुकदेव गोस्वामींकडून जे भागवत जाणून घेतात, आणि जे शुकदेव गोस्वामी जे व्यासांचे पुत्र आहेत, व्यास पत्नीच्या पोटात, मग ज्यांनी शिवांकडून भागवत ऐकताना, की शुकमुनी म्हणजे शुकदेव गोस्वामी, शुक म्हणजे पोपट, मग जे आधीच्या जन्मात पोपट असताना झाडावर बसलेले असतात आणि शिव पार्वतीला भागवताची कथा, भगवंतांची स्तुती ऐकवत असतात, आणि पार्वती माता पेंगायला लागते, झोपायला लागते, म्हणून तिच्या तोंडून काहीच उद्गार येत नाही. तर हे उद्गार कोण करतं? शुकदेव, म्हणजे शुक असलेला पोपट तो करतो. आणि मग जेव्हा शिव डोळे उघडतात आणि बघतात की पार्वती माता तर निजली, तिला डोळा लागलाय, मग कोण करतंय हे? तर मग वरती पोपटाला बघतात आणि मग ते म्हणतात की हा घोर अपराध केलेला आहे यांनी भागवत ऐकायचा. आणि म्हणून मग ते जे कोणी परवानगी शिवाय म्हणून ते त्याला मारायला धावतात. परंतु मग तो शुकदेव जेव्हा व्यासमुनी आपल्या पत्नीला भगवताची स्तुती सांगत, भगवंतांची स्तुती कथन करत असतात, तेव्हा जेव्हा जांभईत येते ती, तेव्हा त्यांच्या अगदी बारीक होऊन त्यांच्या मुखात शिरतात आणि मग ते तिथेच वास्तव्य करतात. आणि मग ते 16 वर्ष त्यांनी नंतर व्यासमुनींच्या पत्नीच्या पोटात ते असतात. आणि त्यानंतर मग जेव्हा ती अक्षरशः तिला असह्य होतात सगळा त्रास, तेव्हा मग ती भगवंतांचा धावा करते आणि भगवंत सांगतात की मग तुला या भौतिक जगताशी काही निगडीत नसेल, तू निस्संदेह बाहेर ये. आणि मग ते शुकदेव गोस्वामींनी बाहेर आलेले आहेत, पण ते भौतिक जगताशी त्यांचा कुठलाही परिचय नाही. आणि ते जे धावत सुटतात आणि त्यानंतर मग त्यांनी भगवंतांची स्तुती परीक्षित महाराजांना. मग ज्ञानी कोण आहेत? तर परीक्षित. ज्ञानी कोण आहेत? शुकदेव गोस्वामी. आणि जिज्ञासू, ज्यांना जाणायची इच्छा होती, अशा प्रकारे जे परीक्षित महाराज आहेत. अशा प्रकारे हे सर्वजण भगवंतांना, मग ज्या नैमिषारण्यामध्ये आपण बघतोय की जे 88,000 ऋषी, ज्यांना मैत्रेय ऋषींनी भागवताचं कथन केलेलं आहे, अशा प्रकारे ज्यांना प्रश्न पडलेले होते, 6 प्रश्न, ते सगळं भागवतामध्ये, खूप त्याच्या खोलात मी जात नाही, परंतु हे ज्ञान त्या सगळ्या ऋषींना दिलेलं आहे. भगवंतांबद्दलच जे ज्ञान त्यांना दिलेलं आहे. असे हे 4 प्रकारच्या व्यक्ती. आणि त्याच्यापैकी मग कोण पूर्णपणे सातत्याने भगवंतांच्या निष्ठेमध्ये राहतो? तर हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. यापैकी जो पूर्ण ज्ञानात आहे आणि जो सदैव शुद्ध भक्ती सेवेत मग्न असतो, तोच श्रेष्ठ. कारण मी त्याला खूप प्रिय आहे आणि तो मला प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मग जो पूर्ण ज्ञानात आहे, ज्याला ज्ञानाचं जसं आपण म्हटलं की आधीच्या तद्विधी प्रणिपातेन, जो उत्तम गुरुकडून ज्ञान संपादन करून त्या ज्ञानाचं आचरण करतोय, त्याच प्रकारे ही जी ज्ञानी व्यक्ती आहे, तो सदैव शुद्ध भक्ती, कारण तो भगवंतांविषयीचं सगळं ज्ञान जाणून भगवंतांच्या भक्ती सेवेमध्ये सतत मग्न असतो, तो श्रेष्ठ असतो. आणि तो भक्त भगवंतांना निश्चितच प्रिय असतो आणि त्या भक्तालाही भगवंत प्रिय असतात. आणि म्हणून अशा या गोपी भगवंतांना वृंदावनामध्ये बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान मां प्रपद्यते वासुदेवः सर्वमिति समहात्मा सुदुर्लभः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. अनेकानेक जन्म आणि मृत्यूनंतर ज्याला वास्तविक ज्ञान होते, तो मी या अस्तित्वातील सर्व गोष्टींच्या कारणांचे परम कारण असल्याचे जाणून मला शरण येतो, असा महात्मा अत्यंत दुर्लभ असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच असा महात्मा की जो भगवंतांचं जन्म कर्म आणि ज्या भगवंतानं पूर्णपणे, की जन्म मृत्यूनंतर ज्याला वास्तविक ज्ञान होते की मी अस्तित्वातील सर्व गोष्टींच्या कारणांचं, की ज्या सगळ्याचे
बीज देणारे पिता आहेत हे भगवंत आहेत आणि या कारणांचं परम कारण हे भगवंत आहेत. त्या अशा अनेक जन्म मृत्यूनंतर मग या मृत्यू लोकामध्ये किती काळ जन्म घेऊन अनेक वर्षानुवर्ष मग निरनिराळ्या योनींमधून जाऊनही मग त्याला कुठेतरी वास्तविक ज्ञान होते आणि तो त्या भक्ती मार्गाच्या मार्गातून भगवंतांना जाणू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. ज्यांचे ज्ञान भौतिक कामनांनी हिरावलेले आहे ते अन्य देवदेवतांना शरण जातात आणि आपल्या स्वभावानुसार आराधनेच्या विशिष्ट विधानांचे पालन करतात. 7.21 मी परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे. जेव्हा मनुष्य विशिष्ट देवतेची उपासना करण्याची इच्छा करतो तेव्हा त्या विशिष्ट देवतेवर मी त्याची श्रद्धा दृढपणे स्थिर करतो, जेणेकरून तो त्या देवतेची उपासना करण्यास स्वतःला समर्पित करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की ज्यांचं ज्ञान या भौतिक कामनाने, बघा जे आधीच्याही आपण अध्यायाच्या 4थ्या अध्यायामध्ये आपण बघितलं, 3ऱ्या अध्यायामध्ये की विष्णूंना सर्व यज्ञ प्राप्त केले जातात, की जे विष्णूंना यज्ञ प्राप्त विष्णूंना अर्पण केले जातात तेव्हा ते देवी देवतांपर्यंत निश्चितच पोहोचतात. ज्या देवी देवतांमध्ये भगवंतांचाच अंश आहे, परंतु सगळं जर सकाम कर्मामध्ये अडकलेलं असेल की मला त्या गोष्टीपासून काहीतरी मिळालं पाहिजे म्हणून मी ही पूजा करतोय, मी उपासना करतो आहे, आणि म्हणून ते अन्य देवी देवतांना त्या कारणासाठी जेव्हा शरण जातात तेव्हा आपल्या स्वभावानुसार आराधनेच्या विशिष्ट विधिविधानांचं पालन करतात. मग मी बनवलेल्या मग ज्या शास्त्रांचा आधार घेऊन, वेदांचा आधार घेऊन नाही, कारण जो कृष्ण सगळ्यांचा जो सर्वोच्च नियंत्रक आहे, जे विष्णू नारायण श्रीकृष्ण जो अवतार आहे, विष्णूंचा अवतार, तो परिपूर्ण की जिथे पूर्ण विदस्य की कृष्णाला संपूर्ण म्हटलेलं आहे. पुढे जाऊन आपण भागवतामध्ये जेव्हा अर्जुन पूर्णपणे कृष्णाला जाणतो, की ज्या व्यासमुनींनी नारद मुनींना जेव्हा विचारलं की मी अजूनही तितका समाधानी नाहीये कारण मी भगवंतांना पूर्ण व्यक्त करू शकलो नाहीये, तिथे त्या भागवतामध्ये नारद मुनींनी त्यांना भागवत जेव्हा व्यासमुनींनी लिहिलं तेव्हा त्याच्यामध्ये पूर्णपणे प्रकट झालेले आहेत आणि त्या भगवंतांची स्तुती आपण त्याच्यात ऐकतो. आणि परमात्मा रूपाने असे भगवंत प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहेत. म्हणून मग मनुष्य जेव्हा ठराविक देवी देवतांची पूजा करतो त्यात कुठल्याही कुणाच्याही भावनांची दुखावणी केलेली नाहीये कुणाच्याही. मग इस्कॉन असं सांगते की अशा प्रकारे गोष्टी सांगितल्या जात आहेत आणि मग इतर कुठलीही पूजा अर्चा करायची नाही. नीट जाणून घ्या, नीट ऐका. कृष्णाची पूजा त्याच्यामध्ये तुम्ही ऍड करू शकता. तुम्ही ज्या काही देवी देवतांची पूजा करताय ती श्रद्धा तुमची दृढ केली जाते आणि म्हणून भगवंत म्हणतायत तेव्हा त्या विशिष्ट देवतेवर मी त्याची श्रद्धा दृढपणे स्थिर करतो. मग तिथे कुठलाही मिथ्याचार नाहीये, कुठल्याही सकाम कर्मामध्ये की मला हे हवंय म्हणून मी ती पूजा, कारण ती निष्ठा मनापासून, मतपरायण की कुठल्याही गोष्टीला मनापासून व्यक्त करणं हे आवश्यक आहे आणि जेणेकरून त्या देवतेची उपासना करण्यात स्वतःला समर्पित करू शकतो. अशा प्रकारे भगवंत ती श्रद्धा दृढ करता आहे. हे जाणून घ्यायचंय, नीट हे ज्ञान जाणून घ्यायचे. ते देवी देवता जे भगवंतांचे अंश आहेत आणि ज्या भगवंतांच्या अतिशय निकट आहेत. बघा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. अशा श्रद्धेने युक्त होऊन तो विशिष्ट देवतेची कृपा संपादन करण्याचा प्रयत्न करतो आणि आपले इच्छित भोग प्राप्त करतो, परंतु वस्तुतः हे लाभ केवळ मीच प्रदान करतो. 7.23 अल्पबुद्धी लोक देवतांची उपासना करतात आणि त्यांना प्राप्त होणारी फळे मर्यादित व अनित्य असतात. देवतांचे उपासक देवलोकांची प्राप्ती करतात, पण माझे भक्त अखेर माझ्या परमधामाची प्राप्ती करतात. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आणि म्हणूनच अल्पबुद्धी लोक, मग आता ही जी बुद्धी आहे, हे जे ज्ञान आहे, हे किती महत्वाचं आहे बघा. कारण फक्त सकाम कर्मामध्ये ऐकून की मला हे मी पुण्यकर्म करतोय पण मला यापासून हे फळ मिळालंच पाहिजे, तर मी हे केलं की मला या गोष्टी मिळाल्या पाहिजेत, कारण कुठेतरी प्रत्येक वेळी त्या फळांची अपेक्षा असते पण त्यांना प्राप्त होणारी फळे ही मर्यादित आणि कुठेतरी अनित्य असतात. देवतांचे उपासक देवलोकांची प्राप्ती करतात, पण भगवंतांचे भक्त जे विष्णूंची पूजा करतायत, भगवंतांची पूजा करतायत, ते निश्चितच त्या परमधामाची, मग पुन्हा स्वर्गलोकातून जेव्हा पुण्य क्षीण होतंय तेव्हा पुन्हा उलटून मृत्यू लोकात येत नाहीत, कारण ते आधीच गोलोक धामाची प्राप्ती करतात. आणि म्हणूनच भगवंत जे उणं आहे ते निश्चितच, जे हवं आहे ते नाही मिळणार, पण जे योग्य आहे ते निश्चितच भगवंत देणार आहे.
आणि म्हणूनच त्याची काळजी भगवंत निश्चितच भक्तीचं तर रक्षण करतायत, पण निश्चितच जे काही भक्ताकडे उणं आहे ते भगवंत नक्कीच देतायत. आणि म्हणून अशा श्रद्धेने युक्त जो विशिष्ट कृत देवतेची कृपा संपादन करण्याचा प्रयत्न करतो आणि इच्छित भोग प्राप्त करतो, वस्तुतः ते भगवंतांपासूनच असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मला पूर्णपणे न जाणणाऱ्या अल्पबुद्धी लोकांना वाटते की मी म्हणजेच पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण पूर्वी निराकार होतो आणि आता व्यक्तित्व धारण केले आहे. त्यांच्या अज्ञानामुळे ते माझे अविनाशी आणि अनुपमाचे दिव्य स्वरूप जाणू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून हे सगळं अज्ञान बोलतंय हो. हल्ली पण आपण ऐकतो की या जगतामध्ये की मग बरेच असे विधानं केली जातात की उचलली जीवन लावली टाळूला खरोखर, की खरोखर त्याचं ज्ञान या शास्त्रांचा, वेदांचा, आपले स्क्रिप्चर्स खरंच वाचलेत का? की ज्या मी तुम्हाला सगळे काल जे संदर्भ दिले, नारायण संहिता, जे ईशोपनिषद आहे, उपनिषद आपली सगळी आहेत, जी गायीप्रमाणे आहेत हो सगळी, की ज्याचं दोहन करणं प्रत्यक्ष भगवंत दोहन करतायत आणि त्याचं अमृत सेवन आपण करण्याची गरज आहे. ते ज्ञान आपण जितकं घेऊ तितकं मला वाटतं कमी आहे. पण पण जे कोणी अल्पबुद्धी लोक आहेत तेही स्वतःला खूप ग्रेट समजतायत आणि म्हणूनच भगवंतांना ते निराकार म्हणून जाणतायत. मग जे निराकार आहेत म्हणजे भगवंत पृथ्वीवर येण्यापूर्वी एक शक्ती होते, ते पृथ्वीवर मनुष्य रूप धारण करून येतात आणि पुन्हा जाताना ते शक्ती बनूनच जात आहेत. अशा प्रकारे व्यक्तित्व म्हणजे फक्त हे तात्पुरतं, मग ना त्यांना भगवंतांच्या अस्तित्वाची जाण असते आणि पुढे जाऊन जे अर्चविग्रह आपण जाणणार आहोत की कशा प्रकारे भगवंतांवर मन, बुद्धी आणि इंद्रिय की या सगळ्याचं नियंत्रित करून या भक्ती सेवेमध्ये, भगवंतांच्या सेवेमध्ये स्वतःला लीन केल्यावर काय त्याच्यातून जाणून घेता येतं. कारण त्यांच्या या अज्ञानामुळे ते भगवंतांचं अविनाशी, कारण त्यांचं आध्यात्मिक असं आणि अनुपम असं दिव्य स्वरूप म्हणजे अजन्म आहेत आणि जे प्रत्येक युगामध्ये त्यांच्या मूळ रूपामध्ये प्रकट होत आहेत. भक्तांच्या रक्षणासाठी, दृष्टांचा नाश करण्यासाठी आणि या धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी प्रत्येक युगामध्ये भगवंत प्रकट होत आहे. पण हे निराकार लोक ते नाही जाणू शकत. मग ज्यांनी भगवंतांचं निर्विकार म्हणजे जे आपण म्हणू जे ज्यांना ज्यांना शक्ती मानलेलं आहे, की मग जे भगवंतांचं जे ब्रह्मस्वरूप जाणतायत ते निश्चितच आहेत. पण जे जे मायावादी लोक आहेत, जे मायावादी निराकार असं रूप भगवंतांचं की मग त्या अवैयक्तिक पेक्षा भगवंतांचं अस्तित्वच जाणू शकत नाहीत, असे मायावादी लोक भगवंतांना शरण येऊ शकत नाही. जे आपण म्हटलं की जे अज्ञानामध्ये अल्पज्ञ अशा ज्ञानाने मग ब्रह्मस्वरूपाचे असतात, ते पुढे जाऊन आपण जाणणार आहोत की निश्चितच या लोकांना पुढच्या टप्प्यावर ते हळूहळू येऊ शकतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मूढ आणि अज्ञानी लोकांना मी कधीही प्रकट होत नाही. माझ्या अंतरंग शक्तीद्वारे मी त्यांना अप्रकट राहतो आणि म्हणून मी अजन्म आणि अच्युत असल्याचे ते जाणू शकत नाही. 7.26 अर्जुन, मी पुरुषोत्तम भगवान भूतकाळात घडलेल्या सर्व काही, घडत असणाऱ्या सर्व आणि भविष्य काळात घडणाऱ्या सर्व काही जाणतो. मी सर्व जीवांना जाणतो, परंतु मला कोणीही जाणत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मूढ आणि अज्ञानी बघा, ज्या लोकांनी सांगितलंय की निराकार असं की भगवंत हे मनुष्य रूप, तर ज्यांना भगवंतांचं भगवान हे रूप, कारण भक्त भगवंतांना जाणू शकतो हो, अभक्त भगवंतांना नाही जाणू शकत. की जो भगवान रूपाशी भगवंतांच्या जोडला गेलेला आहे तो भगवंतांच्या प्रेमामध्ये आहे. मग जो ब्रह्म आणि परमात्मा, मग परमात्मा चार भुजाधारी रूपही भगवंतांचा जो जाणतो आहे तोही निश्चित त्याच टप्प्यामध्ये आहे. परंतु मूढ आणि अज्ञानी लोक मात्र मग त्यांच्यासाठी भगवंत अप्रकट आहेत. जसं आपण एखादी उदाहरण घ्यायचं झालं की एखादी चित्रकार असतो बघा, तो चित्रकाराची जी चित्रकारामधल्या त्याच्या चित्रांमधलं जे ज्ञान असतं ते त्या जाणकारांना असतं, त्यांनाच तो ती चित्र दाखवतो. पण बाकीच्यांना तो ती चित्र दाखवत नाही, ज्यांना त्याचं ज्ञानच नसतं. त्याचप्रमाणे भगवंत की ज्यांना ज्ञानी आहे, ज्यांना जे भगवंतांना जाणू शकतात, ते भगवंतांना ते त्यांच्यासाठी भगवंत प्रकट आहेत. परंतु बाकीच्यांसाठी भगवंत अप्रकटच राहतात आणि ते भगवंतांना अजन्म आणि अच्युत असल्याचं जाणूच शकत नाहीत. कारण ज्या विश्वरूप दर्शनामध्ये अर्जुनाला भगवंत सांगतात की तुला भूतकाळात घडलेलं आहे, भविष्य काळात घडणारं आणि वर्तमान काळात घडत असलेलं सगळं काही माझ्यामध्ये दिसेल, असं जे भगवंतांचं अद्भुत आणि असं जे
विश्वरूप आपल्याला दिसतंय, त्याच्यात भगवंत अर्जुनाला तेच सांगतायत. आणि म्हणून हे सगळं घडत असणारं, भविष्यकाळातही घडत असणारं सगळं काही भगवंत जाणतायत. पण मला कोणीही जाणत नाही. कारण त्या आत्म्याला, परमात्म्याला जाणलं नाहीये. जसं अर्जुनाला भगवंतांनी आपण जेव्हा इतिहास जाणला तेव्हा तू त्या काळी होतास, परंतु तू मला जाणू नाही शकला. कारण आपण भौतिक आहोत, भगवंत आध्यात्मिक आहेत. आणि भगवंतांना सगळ्याचं स्मरण आहे, पण अर्जुनाला विस्मरण झालंय. कारण त्या काळी सत्ययुगामध्ये अर्जुन तिथे होता, पण अर्जुनाला ते आठवत नाही. भगवंतांना याचं स्मरण आहे, कारण ते आध्यात्मिक आहे. येष्वात्मन्तगतं पापं जनानां पुण्यकर्मणां ते द्वन्द्वमोह निर्मुक्ताः भजन्ते मां दृढव्रताः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्यांनी या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्म केली आहेत आणि ज्यांची पापकर्मे पूर्णपणे नष्ट झाली आहेत, ते द्वंद्व रूपी मोहातून मुक्त होतात आणि दृढ निष्ठेने माझ्या सेवेमध्ये युक्त होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून ज्यांनी या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्म केली आहेत आणि ज्यांची पापकर्म, मग ज्या काही आधीच्या, जसं म्हटलंय की जे काही कर्म आहेत ती तुमची तुमच्या इच्छेद्वारे तुम्ही त्या योनीतून जन्म घेता आहात. म्हणून मग भगवंतांनी सांगितलं की अयशस्वी योगींचंही नुकसान होत नाहीये, कारण त्यांना पूर्वजन्मी जी काही पुण्य केलेली असतात त्या पुण्यातूनच अजून पुण्यकर्म करण्याची संधी मिळू शकते. आणि म्हणूनच त्यांची पापकर्म ज्या नामस्मरणाचं महत्व जाणताना आपण म्हटलं की मग कर्मफळातून मुक्ती मिळू शकते, की त्यांना त्या कर्मफळातून निश्चितच जेव्हा ते स्वतःला त्या भक्ती मार्गावर आणतील, तर जसं आपण बघितलं वाल्याचा वाल्मिकी झाला. कारण ज्या वेळेला तो इतक्या नराधमाचं असं काम करत होता की जो वाटमारी करत होता, आल्या गेल्यांना ठार मारून त्यांचं सगळं जे काही त्यांच्याकडे होतं ते धन आणि सगळे दागदागिने घेऊन तो स्वतःचं सगळं कुटुंबाची हे भागवत होता, जबाबदारी सगळी पार पाडत होता. परंतु ते किती चुकीचं होतं. आणि जेव्हा नारद मुनींनी त्यांना जेव्हा त्या भक्ती मार्गाबद्दल जाणायला सांगितलं, जेव्हा त्या त्यागाबद्दल सांगितलं, तेव्हा निश्चितच जेव्हा मग तुझ्या या पापामध्ये आहेत का तुझे सगळे कुटुंबीय, मग तेव्हा जेव्हा ते नकार देतात तेव्हा त्याला ते खरं जाणीव होते. आणि त्याच प्रकारे मग तो स्वतःला पूर्णपणे त्या भक्ती रूपामध्ये आणि मग त्या ध्यान अवस्थेमध्ये घालून त्या द्वंद्वरूपी मोहातून तो मुक्त होतो आणि स्वतःला त्या दृढ सेवेमध्ये, मग जो तप करतात आणि ज्या वाल्मिकींनी रामायण रचलेलं आहे, अशा वाल्मिकींना की जे पाप गोष्टीतून, मग त्या पापकर्मातून पूर्ण पापकर्म त्यांची नष्ट झालेली, असेच हे मृगारी आहेत. आणि हे मृगारी अशाच प्रकारे वाल्याचं जशी मी गोष्ट सांगितली तसा हा मृगारी प्राण्यांनी अर्धवट मारत असतात, अर्धमेले करत असतात. आणि त्या प्रकारे ते अर्धमेले करून त्यांचं कातड काढणं आणि अशा प्रकारचे खूप निर्घृण असे प्रकार करत असतात. आणि एकदा नारद मुनी त्या वाटेने जात असतात आणि ते म्हणतात, अरे तू हे काय करतोयस, हे किती घृणास्पद कृत्य करतोयस तू, हे चुकीचं आहे सगळं. मग तेव्हा मृगारी म्हणतो की माझे वडीलही हेच करायचे आणि मीही हे माझ्या उपजीविकेसाठी करतोय, माझ्या कुटुंबाच्या उपजीविकेसाठी करतोय. हे उत्तर ऐकून नारद मुनी म्हणतात, म्हणजे याला त्यातलं काय कळतंय किंवा काय ज्ञानाने तो हे करतोय. मग त्याला नारद मुनी सांगतात की तुला मी तुझी उपजीविका आणि तुझा जर उदरनिर्वाह करायचा असेल तर त्याची सोय मी करतो, पण तू हे काम सोड. आणि तेव्हा मग मृगारी कबूल करतात आणि मग ते काम सोडतात त्यांचं. आणि त्यांना नारद मुनी एक कुटी बांधायला सांगतात गावाबाहेर आणि त्यांना एक तुळशी वृंदावन तिथे दाखवत देतात आणि सांगतात इथे तू नामस्मरण कर, संकीर्तन कर. त्याप्रमाणे मृगारी आणि त्यांची पत्नी तिथे राहतात, नामस्मरण करतात, कीर्तन करतात. ही बातमी वाऱ्यासारखी गावभर पसरते आणि गावकऱ्यांपर्यंत जाते की एक वाटमारी, एक प्राण्यांना अर्धमेली करणारा असा मनुष्य, मग त्याला काय म्हटलं पाहिजे, कारण कुठेतरी मग नराधमीच कृत्य करणारा असतो, पण अशी व्यक्ती मग आता भक्ती मार्गावरती आलेली आहे. आणि हे जेव्हा कळतं तेव्हा अनेक गावकरी त्याला भेटायला तिथे येतात मृगारींना. आणि मग ते नुसते येत नाहीत हो, हातामध्ये कोणी शिधा घेऊन येतंय, कोणी फळं घेऊन येतंय, कोणी
कोरडी जे काही अन्न जे काही त्यांना जमेल तेवढी सेवा देण्यासाठी त्या मृगारींसाठी घेऊन जातो. हा म्हणता सगळ्या अनेक आजूबाजूच्या गावांमधले सुद्धा यायला लागतात आणि मृगारींची पत्नी म्हणते, अहो हे तर आपण आधी करत होतो त्याच्या कित्येक पटीने आपल्याला जास्त मिळतंय. आणि म्हणून मग ते नारद मुनींना सांगतात, अहो हे आम्हाला खूप मिळतंय. मग नारद मुनी म्हणतात, तू प्रसाद वाट याचा. आणि मग मृगारी त्याचा सर्व अन्न शिजवून गावकऱ्यांना गावोगावी प्रसाद आणि मग त्याचं वाटप केलं जातं आणि खूप मोठ्या प्रमाणावर ते संकीर्तन करतात. आणि असे मृगारी आपल्याला मग जेव्हा पुन्हा नारद मुनी त्या वाटेने परतत असतात, तेव्हा मृगारी ऋषी धावत धावत तिथून येतात, उड्या मारत मारत येतात आणि तिथे चादर घालतात खाली. कारण की त्या काळ्या मुंग्या, तिथे काही मुंग्या असतात आणि त्या मुंग्यांवर नारद मुनींचा पाय पडू नये, त्यांना काही इजा होऊ नये. बघा की जे एकेकाळी प्राण्यांना अर्धमेले मारत असत आणि अशा प्रकारे जी जी हत्या करत असत, तेच मृगारी ऋषी बनलेले आहेत. इतकं परिवर्तन ज्यांच्यामध्ये झालेले आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. पूर्णपणे मतपरायण झालेले, जे मला भौतिक सृष्टीचा संचालक, देवतांचा नियंत्रक, सर्व यज्ञांचा अधिष्ठाता भगवंत म्हणून जाणतात, ते मृत्यू समयी सुद्धा मला जाणू शकतात. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आणि म्हणूनच पूर्णपणे मतपरायण झालेले, की त्यांचं मन आणि बुद्धी भगवंतांवर केंद्रित आहे, की जे भगवंतांना भौतिक सृष्टीचा संचालक, देवी देवतांचे नियंत्रक, की सर्व यज्ञांचा, म्हणजे अधिदैवाला आपण उद्या काही ज्या संज्ञा जाणणार आहोत, की सगळ्या यज्ञांचा जो यज्ञ विष्णूंना अर्पण केला जातो, की या सगळ्यांचा अधिष्ठाता, सर्व यज्ञांचा अधिष्ठाता प्रत्यक्ष भगवंत म्हणून जे जाणू शकतायत, ते भगवंतांना मृत्यू समयी सुद्धा जाणू शकतात. आणि तोच उद्याचा अध्याय आहे. इथेच ही शेवट आपल्याला सांगतोय, की उद्याच्या अध्यायाची ही सुरुवात असणार आहे. भगवंतांचं मृत्यू समयी, मग मृत्यूविषयी बोलणं ही अशुभ नाहीये, भगवंत सांगतायत. मग ते कोणाला भय आहे त्याचं, ज्याला त्याविषयीचं ज्ञान नाहीये. आणि म्हणूनच भगवंत उद्याच्या अध्यायात 8व्या अध्यायामध्ये सांगतायत, मृत्यू समयी भगवंतांना कसं जाणायचं आहे. इति सप्तमोध्याय समाप्तः. इथे 7वा अध्याय आपला संपलेला आहे. आणि मी आता शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते. काही प्रश्न